झूम ऑन न्यूज मराठी प्रत्येक घरासाठी घरातील प्रत्येकासाठी। नमस्कार, मी स्वप्निल सूर्यवंशी। झूम ऑन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। बुलेटिनच्या सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर। मध्यवर्ती बसस्थानकात चोरी केलेले सोन्याचे दागिने विकणाऱ्या महिलांच्या टोळीला केलं गजाळ। बँकांचं खासगीकरण म्हणजे सावकारीचा प्रकार, माजी मंत्री पद्माकर वळवी यांचं प्रतिपादन। न्यायालयीन बनावट कागदपत्र बनवल्या प्रकरणात दोघांना अटक। लॉकडाऊनच्या काळातील घरगुती वीज बिल तातडीनं माफ करा, राजू शेट्टी यांचं विधान। सीमावादानंतर दोन्ही राज्यातील एसटी वाहतूक बंद। आता पाहूयात सविस्तर बातम्या। धुळे चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना गुप्त माहितीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन महिला धुळे बसस्थानक येथे सोन्याचे मंगळसूत्र विक्री करत असून त्या संशयित असल्याची माहिती मिळाल्यानंतर चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी या संदर्भात महिला पोलीस कर्मचाऱ्यांसह एक पथक धुळे बसस्थानकाकडे रवाना केलं। महिला पोलीस कर्मचारी आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांना वर्णनानुसार या दोनही महिला आढळून आल्या। पोलिसांना बघून या दोन्ही महिलांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला, परंतु पाठलाग करून या दोन्ही चोरट्यांनी महिलांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय। त्यांची कसून चौकशी केली असता या महिला रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं निष्पन्न झालं असून धुळे शहर पोलीस ठाण्यामध्ये देखील त्यांच्यावर गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झालंय। या महिला मूळच्या जळगाव जिल्ह्यातील असून चोरी केलेले मंगळसूत्र विकण्याच्या हेतूनं या महिला धुळ्यामध्ये फिरत असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय। यापूर्वीचे देखील तीनही गुन्हे या तपासादरम्यान उघडकीस असून पुढील कारवाई पोलीस करीत आहे। 17/3/2021 रोजी सकाळच्या सुमारास आम्हाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की चाळीसगाव चौफुल या ठिकाणी एक दोन संशयित महिला आलेल्या आहेत। एकीने निळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे, तसेच दुसरीने एक पंजाबी ड्रेस घातलेला आहे। त्या महिला त्यांच्याकडे सोनं असून त्या विक्री करत आहेत अशी बातमी मिळाल्यानंतर आम्ही सदर बातमीची खात्री करण्याकामी आमच्या पोलीस स्टेशनकडे नेमणुकीतील योगेश राऊत व योगेश डिकले यांना दोन महिला घेऊन खाजगी वेशामध्ये सदर ठिकाणी रवाना केले। सदर ठिकाणी गेल्यानंतर अधिकारी व कर्मचारी यांना वरील वर्णनाच्या दोन्ही महिला या दिसून आल्या। पथक हे त्यांच्या बाजूने जात असताना त्यांनी पळण्याचा प्रयत्न केला। पळण्याचा प्रयत्न करत असताना पथकातील महिला पोलीस कर्मचारी यांनी त्यांना महिलांना ताब्यात घेतलं, पाठलाग करून ताब्यामध्ये घेण्यात आलं। ताब्यात घेतल्यानंतर त्यांना त्यांचे नाव विचारले असं त्यांनी नाव सांगितलं। एका महिलेचे नाव मालाबाई जितेंद्र जेठे, राहणार इंद्रानगर व चाळीसगाव जिल्हा जळगाव, व दुसऱ्या महिलेचं नाव मायादीपक कसबे, राहणार इंद्रानगर तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव असे असल्याचे सांगितले। सदरच्या महिलांच्या हावभाव थोडे संशयास्पद वाटल्याने महिलांनी अंगझडती घेतल्यानंतर दोन्ही महिलांच्या ताब्यामध्ये 35 ग्रॅम सोनं मिळून आलेलं आहे। सदर सोन्याबाबत त्यांना विचारपूस केली असं त्यांनी उडवडवीची उत्तरे दिली। त्यातील जे आरोपी आहे मालाबाई जितेंद्र जेठे ही रेकॉर्डवरची गुन्हेगार असल्याबाबतची माहिती आम्हाला तिच्याकडे चौकशी करता दिसून आली आणि त्यामुळेच त्यांनी तो जो गुन्हा दाखल होता तिच्यावर तो धुळे एसटी स्टँड या ठिकाणीच केलेला असल्याचे निष्पन्न झाले होते। त्यामुळे आम्ही धुळे शहर पोलीस निरीक्षक श्री रेशमुख साहेब यांना फोन करून त्यांच्या मार्फतीने धुळे बस स्टँड येथे January 2021 आजपर्यंत दाखल झालेल्या गुन्ह्यांबाबतची माहिती घेतली। माहिती घेतल्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला मुद्देमाल हा आरोपीकडे मिळून आलेल्या मुद्देमालासारखाच असल्या कारणानं आम्ही सदर आरोपींना धुळे शहर पोलीस ठाणे येथे मुद्देमालासह हजर केलेले आहे। ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपी यांच्याकडून एकूण 3 गुन्हे धुळे शहर पोलीस स्टेशनचे 3 गुन्हे उघडकीस आलेले असून त्यांच्याकडे 74,000 रुपये रकमेचे 35 ग्रॅम सोने हस्तगत करण्यात आलेले आहे। सदरची कारवाई माननीय चिन्मय पोलीस अधीक्षक श्री चिन्मय पंडित सो, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत बच्छाव सो, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी सो व स्थाभूषा पोलीस निरीक्षक श्री शिवाजीराव बुधवंत यांचे मार्गदर्शनाखाली सपोनी संदीप पाटील, पोसई योगेश राऊत, पोसई योगेश ढिकले, पोलीस हवालदार अजित शेख, पोलीस कॉन्स्टेबल हेमंत पवार, पोलीस कॉन्स्टेबल सुशील शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल
चेतन झोलेकर, पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील सोनावणे, महिला पोलीस कॉन्स्टेबल मुन्नी तळवी व महिला पोलीस कॉन्स्टेबल जयश्री मोरे अशांच्या पथकांनी केलेली आहे. सर अंदाजे माल कितीचा असा सकता? 35 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने आहेत. एकूण रक्कम 74,000 रुपये रकमेचा आहे. मोदी सरकार सरकारी बँकांना आपल्या मर्जीतल्या भांडवलदारांना विकून देशाच्या आर्थिक सुरक्षेसोबत दुर्लक्ष करत आहे, असा आरोप माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पद्माकर वळवी यांनी केला आहे. काँग्रेसनं बँकांच्या खासगीकरणाविरोधात आंदोलन करणाऱ्या बँक कर्मचाऱ्यांना आपला पाठिंबा दर्शवला असून केंद्र सरकारनं बँकांचं खासगीकरण निर्णय मागे घेतला नाही तर काँग्रेस यापुढे आंदोलन करेल, असा इशारा देखील दिला आहे. बँकांचं खासगीकरण म्हणजे ते सावकारीचा प्रकार आहे. अशा सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं लाखो लोकांच्या रोजगारावर संकट निर्माण होणार असून गरिबांची बँकेतील ठेवी असुरक्षित होणार आहेत, असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे. पूर्ण देशामध्ये जे राष्ट्रीयकृत बँकेचे अधिकारी कर्मचारी आहेत ते संपावर आहेत आणि त्यांची अशी मागणी आहे की जे भारत सरकार बँकांचे खासगीकरण करू इच्छिते याला त्यांनी तीव्र विरोध केलेला आहे. खऱ्या अर्थाने काँग्रेसची पण भूमिका तीच आहे की शेवटी ज्यावेळेस इंदिराजी गांधी यांनी 1969 साली बँकांचे राष्ट्रीयकरण केलं याच्यामध्ये हेतू हा होता, सामान्य तर सामान्य माणसाला बँकेचा फायदा झाला पाहिजे, बँकेशी तो जोडला गेला पाहिजे. ज्याला म्हणतात की बँकिंग इन्क्लुजन शब्द आहे इंग्लिशमध्ये, की जे नरेंद्र मोदी साहेबांनी जे जनधनच्या माध्यमातून केलं ते कशासाठी, सामान्य कुटुंब मध्यमवर्गीय गरीब कामगार सर्व ते बँकेशी जोडला गेला पाहिजे, पण ते राष्ट्रीयकृत बँकेचे. जर बँकांचं खाजगीकरण करणार असेल तर सावकाराचाच प्रकार आहे, मग पुन्हा तुम्हाला पूर्वीचे सावकारी दिवस आणायचे आहेत का? म्हणून बँकेच्या कर्मचाऱ्यांचे जे संप चालू आहे त्याला आपला पूर्ण पाठिंबा आहे आणि भारत सरकारनं हे खाजगीकरण बंद केलं पाहिजे. ज्या तत्कालीन काँग्रेस सरकारने जे राष्ट्रीयकृत बँका केल्या होत्या, खाजगीकरणाचं राष्ट्रीयकरण केलं होतं, त्याच्यामागे उद्देश होता की पब्लिकच्या मालकीचे असाव्यात, आणि म्हणून केंद्र सरकारचं जे धोरण आहे खाजगीकरणाचं याला आमचा तीव्र विरोध आहे. राष्ट्रीयकृत बँका राष्ट्रीयकृतच राहिल्या पाहिजेत, पब्लिकचेच राहिल्या पाहिजेत, याच्यावर आमची ठाम भूमिका आहे. वर्धा जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील माणिकवाडा येथील कडवे कुटुंबाच्या मुलीसोबत रविकांत गाडरेचा काही वर्षांपूर्वी विवाह झाला. विवाहानंतर पत्नीला अमानुषपणे वागणूक देत असल्यानं पत्नीनं त्याला घटस्फोट दिला, याचा राग मनात धरून आरोपीनं सासरच्या मंडळींना त्रास देणं सुरू केलाय. एवढंच काय तर सासरच्या कुटुंबांनी आत्महत्या करावी इथपर्यंत त्याने त्रास देणं सुरू केलंय. त्यातच पत्नीच्या भावाचा विवाह संपन्न होताच त्याचाही विवाह तोडण्याचा प्रयत्न केला गेलाय. एवढावरच न थांबता पत्नीच्या भावाचे यापूर्वीच लग्न झालं असल्याचं बनावट पत्र बांद्रा मुंबई कौटुंबिक न्यायालय न्यायाधीश यांचं तयार करून वर्धा पोलिसांना पाठवून कडवे कुटुंबावर गुन्हा दाखल करण्यास भाग पाडलंय. हा गुन्हा खोटा असल्याचं पोलिसांना माहिती होताच पोलीस प्रशासनाची दिशाभूल झाली आहे. रविकांत गाडगे हा कडवे कुटुंबाचा जावई होता, त्याला पत्नीनं सोडल्यानंतर मनात राग धरून स्वतःचं कुटुंब उद्ध्वस्त झाल्यानं पत्नीच्या भावाचं लग्न होऊ नये, मनोज कडवे याचं यापूर्वी लग्न झालंय असं पत्रात नमूद करून चक्क बांद्रा मुंबई कौटुंबिक न्यायालय न्यायाधीश यांचं बनावट पत्र बनवून वर्धा पोलीस अधीक्षक यांना पाठवून स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक फौजदार यांच्या तक्रारीवरून मनोज कडवे आणि इतर 4 जणांवर कारंजा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा गुन्हा खोटा असल्याचं कडवे कुटुंबियांनी सांगितलंय. याची कारंजा पोलिसांना माहिती होताच त्यांनी या प्रकरणाच्या तपासाला सुरुवातही केली. या प्रकरणामध्ये कारंजा येथील रविकांत गाडरे याने पवन फोटो स्टुडिओमधून बांद्रा मुंबई कौटुंबिक न्यायालय न्यायाधीशांचं पत्र बनावटपणे बनवल्याचं निष्पन्न झालंय. रविकांत गाडरे आणि त्याचा मित्र पवन कडवे या दोघांनाही कारंजा पोलिसांनी अटक केली आहे. सध्या पोलीस कोठडी देण्यात आली आहे तर बनावट पत्र बनवणाऱ्या आरोपीला जेलमध्ये पाठवण्यात आलं आहे. या प्रकरणी पोलीस अधीक्षक प्रशांत होळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दारासिंग राजपूत, प्रवीण चोरे, निलेश मुंडे यांनी सहकार्य केलं आहे. मागे बनावट कागदपत्र तयार करून मुंबई कोर्टाकडून आदेशाचे कागदपत्र पोस्टाद्वारे पाठवून सदर याच्यात अज्ञात आरोपीने सदर याच्यात गुन्हा दाखल करून अटक करा असे आदेशाचे फर्जी डॉक्युमेंट पाठवले होते. त्याच्यामध्ये कारंजा पोलीस स्टेशनला 420 आणि फर्जी डॉक्युमेंट करण्याचे गुन्हे दाखल करण्यात आलेले होता. त्यामध्ये हेड कॉन्स्टेबल परवीन चोरे व इतर स्टाफने तपास करून
सदर गुन्ह्यामध्ये रविकांत गाडरे याला सदर गुन्ह्यात सहनिशा करून आरोपी म्हणून त्याला अटक करण्यात आली व त्याला सहाय्यक ते कागदपत्र तयार करण्यासाठी त्याला मदत करणारा पवन कवडे हा कारंजा येथील याला सुद्धा त्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे व सदर गुन्ह्याचा तपास लावण्यात आलेला आहे. लॉकडाऊनच्या काळातील घरगुती वीज बिल तातडीनं माफ करावं या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं येत्या 19 मार्चला पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग रोखण्यात येणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिली आहे. कोल्हापुरातील राष्ट्रीय महामार्गावर पंचगंगा नदीच्या पुलावर चक्का जाम करण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. राजू शेट्टी म्हणाले की आम्ही गेल्या काही महिन्यांपासून लॉकडाऊन काळातील घरगुती वीज बिल माफ करा अशी मागणी करतोय, मात्र राज्य सरकार झोपेचं सोंग घेत आहे. कोरोनाच्या नावाखाली सर्वसामान्यांची लूट सुरू आहे. मंत्र्यांचे बंगले सजवायला त्यांच्याकडे पैसे आहेत, मात्र सर्वसामान्यांना वीज बिलामध्ये सवलत द्यायला पैसे नाहीत. लॉकडाऊनची भीती घालून आमचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा राज्यभर तीव्र पडसाद उमटतील असा इशारा सुद्धा राजू शेट्टी यांनी यावेळी दिला आहे. लॉकडाऊन काळातील घरगुती वीज बिलं माफ करा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना गेल्या 7-8 महिन्यापासून सातत्यानं आंदोलन करते. महावितरण कंपनीनं गेल्या वर्षभरामध्ये ना बिलाचं वाटप केलं ना बिलाची वसुली केली आणि त्यामुळं आज एक वर्षाची थकबाकी साचलेली आहे. सरकारनं सुरुवातीला लॉकडाऊन काळातील वीज बिल माफ करण्याची भूमिका घेतली, पण आता अचानक घुमजाव करून सर्वसामान्य लोकांचे वीज कनेक्शन तोडण्याचा सपाटा सुरू केलेला आहे. मार्च अखेरमध्ये लोकांच्याकडे पैसा नाही, सामान्य माणसाचे हाल होत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये 2-3 दिवसात 1 वर्षाचं 10,000-15,000 विजेचं बिल भरा असा तगादा लावला जातो आहे. सामान्य माणसानं करायचं काय? आणि म्हणून याच मागणीसाठी येत्या 19 तारखेला पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सकाळी 11 वाजता रस्ता रोको करायचं ठरवलं आहे. पंजिंगा पुलावर मोठ्या संख्येनं आपल्याला यायचं आहे. मागण्या आपल्या दोनच आहेत, एक लॉकडाऊन काळातील वीज बिल माफ करा आणि उर्वरित वीज बिलाला मुदत द्या, हप्ते द्या आणि सक्तीचं वीज कनेक्शन तोडणं बंद करा. याच मागणीसाठी आपल्याला प्रचंड असं शक्तीप्रदर्शन करून सरकारला नमवायचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या आंदोलनामध्ये मी स्वतः असणार आहे, तुम्ही मोठ्या संख्येनं या. धन्यवाद. महाराष्ट्र कर्नाटक सीमावादानंतर दोन्ही राज्यातील एसटी वाहतूक बंद करण्यात आली होती, मात्र कर्नाटक सरकारनं या वादाला भीक न घालता एसटीची वाहतूक सुरू केली आहे. त्यामुळं कर्नाटक सरकार महाराष्ट्र राज्यातील प्रवासी पळवून नेत असताना महाराष्ट्र राज्य सरकारनं अद्याप फक्त बघ्याची भूमिका घेतली आहे. कोरोना काळामध्ये उत्पन्न बुडालं असताना आर्थिक स्थिती कशी भरून काढणार असा प्रश्न एसटी समोर आहे. असं असताना आपण एसटी सेवा बंद केली आहे आणि कर्नाटक मात्र आपल्या प्रवाशांचा वापर करून पैसा मिळवत आहे. त्यामुळं एकतर कर्नाटकची बससेवा बंद करावी किंवा महाराष्ट्र सरकारनं एसटी महामंडळाला कर्नाटकमध्ये बससेवा सुरू करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी होत आहे. महाराष्ट्रामध्ये येणारी कर्नाटक आणि जाणारी येणारी वाहतूक पूर्णपणे बंद आहे. मग एसटीनेच काय, एसटीला काय, एसटीचं का वावडं आहे मला काय समजायला तयार नाही. की आज जर बघितलं तर स्टँडच्या बाहेर ती खाजगी गाड्या चालू आहेत, कर्नाटकची सर्व वाहतूक सुरळीत चालू आहे. परवाची घटना जर बघितली, कोल्हापूर बसस्थानकावरती येऊन कर्नाटकमधले कृष्णा नावाच्या व्यक्तीनं गाडीवर दगडफेक करून काचा फोडण्याचं काम केलं. एवढं जर करत असेल आणि पोलीस प्रशासन आणि एसटी प्रशासन बघ्याची भूमिका घेते तर मला काय समजत नाही याच्या पाठीमागचा गोडू बघाल काय. वेळीच मी तुमच्या माध्यमातून एकच विनंती करतो की वेळीच हे थांबलं पाहिजे. ही सर्वसामान्यांची एसटी जर चालवायची असेल तर आणि प्रवाशांची लुटमार थांबवायची असेल तर कर्नाटक महाराष्ट्रामधली एसटीची वाहतूक ही पूर्ववत सुरू झाली पाहिजे. उत्तम पाटील, कोल्हापूर. आई वडील मरण पावल्यानं अनाथ झालेल्या अल्पवयीन पीडित नातीच्या असहायतेचा फायदा घेत अत्याचार करणाऱ्या आजोबाला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. हा निकाल जिल्हा आणि सत्र न्यायाधीश M. मोहिद्दीन MA यांनी दिला आहे.
घाटंजी तालुक्यातील बेलोरा येथे 60 वर्षीय नराधम आजोबानं नात्याला काळीमा फासलाय. वारंवार अत्याचार केल्यामुळं पीडित असलेल्या नातीला गर्भधारणा झाली. ही घटना उघडकीस येताच खळबळ उडाली होती. 22 ऑक्टोबर 2019 रोजी आजीसह येऊन नातीनं घाटंजी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. त्यावरून गुन्हा नोंद करीत प्रकरण न्यायप्रविष्ट केलं. न्यायालयानं 7 साक्षीदारांची साक्ष तपासून शिक्षा सुनावली. सरकारी पक्षातर्फे नीती दवे यांनी बाजू मांडली होती. नमस्कार. आज रोजी जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री मोहिनुद्दीन साहेब यांच्या कोर्टात आज एक महत्त्वाचा चुकादा साहेबांनी दिला आणि समाजात एक चांगला उदाहरण पसरवलं. घाटंजी येथे रिपोर्ट दिला आणि रिपोर्ट दिल्यानंतर गुन्ह्याची तपास करण्यात आली आणि त्या दरम्यान पीडितांनी एक मुलीला जन्मसुद्धा दिले. त्याची DNA चाचणी करण्यात आली. आरोपीच्या रक्ताचा नमुना घेतला, पीडिताचा नमुना घेत ब्लडचा नमुना घेतला आणि ते मुलगी झाली नवीन नवजात बाळ तिचासुद्धा ब्लडचा सॅम्पल घेऊन DNA टेस्ट करण्यात आले. DNA टेस्ट आरोपीचे मुलगी आहे असं आरोपी आणि पीडित हे बायोलॉजिकल माता पिता असे आई वडील असे रिपोर्टमध्ये आलं आणि त्याप्रमाणे पूर्ण रेकॉर्ड दाखल करण्यात आला कोर्टात. ते आणि या केसच्या सुरुवातीचे तपास अधिकारी पुरी RK पुरी साहेब होते आणि त्यानंतर DNAची तपासणीसाठी आणि पीडिताला मुलगी झाली त्याबद्दलची जी तपासणी केली ते पोलीस इन्स्पेक्टर साहेब भुजाडे साहेब यांनी केली आणि असे करून पीडिताला मोहिद्दीन साहेबांनी सगळे साक्षीदार तपास आम्ही सरकारकडून 7 साक्षीदार तपासणी करण्यात आलं. त्यामध्ये पीडिताची आजीची तसेच वैद्यकीय अधिकारीची साक्षी महत्त्वाची ठरली आणि यावरून मोहिनुद्दीन साहेबांनी आज रोजी चुकादा दिला. त्यामध्ये आरोपीला आमरण जन्मठेपची सजा तसेच 5,000 रुपये दंड न भरल्यास 6 महिन्याची यवतमाळ नगर परिषद अंतर्गत घनकचरा गोळा करणाऱ्या सफाई कामगारांचं वेतन गेल्या 4 महिन्यांपासून थकित आहे. त्यामुळे या कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. शहरातील कचरा उचलणाऱ्या घंटागाडी बंद झाल्यानं आता कचरा कुठे टाकावा असा यक्ष प्रश्न नागरिकांमध्ये पडलाय. याच पार्श्वभूमीवर नगर परिषदेच्या या प्रकरणी लक्ष वेधावं म्हणून संतप्त नगरसेविका वैशाली सवाई यांनी थेट नगर परिषद कार्यालयामध्ये कचरा टाकलाय. आता तरी नगर परिषद प्रशासन कचऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष देईल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. भुसावळ ग्रामीण रुग्णालयामध्ये कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या वाढत आहे. या रुग्णालयांमध्ये कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांसाठी फक्त 40 बेड उपलब्ध आहेत. तरीही 40 पेक्षा जास्त कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांना या ठिकाणी भरती करण्यात आला आहे. आज रोजी 3 रुग्णांना आपला जीव गमवावा लागला आहे. भुसावळ ग्रामीण रुग्णालयामध्ये PM CARE निधीतून 7 महिन्यांपूर्वी 10 व्हेंटिलेटर देण्यात आले होते. या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर आणि नर्स नसल्याकारणानं हे व्हेंटिलेटर धूळ खात पडून आहेत. कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांना व्हेंटिलेटर अभावी आपला जीव गमवावा लागलाय. आज बोदवड न्हावी असोदा या ठिकाणी चार रुग्णांनी आज आपला जीव गमावला आहे. झालेलं पहिले तुमचं नाव आणि हे हॉस्पिटलचं नाव आणि त्याचं काय अशा पद्धतीने सुरुवात बोल. डॉक्टर मयूर चौधरी, ट्रॉमा सेंटर, भुसावळ. आपल्याकडे आजपर्यंत कोरोनाचे 3 रुग्ण मृत पावलेले आहेत. तर त्या रुग्णांचं सॅच्युरेशन पहिल्यांदाच म्हणजे ॲडमिटच्या वेळेस 40 ते 60 मध्ये होतं. आपण पेशंटच्या नातेवाईकांना पण सांगतो की पेशंटला व्हेंटिलेटरची गरज लागू शकते किंवा हायर ट्रीटमेंटची गरज लागू शकते. तर तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला किंवा गोदावरीला ज्या ठिकाणी पैसे लागत नाहीत अशा ठिकाणी जाऊन ॲडमिट व्हायचं. पण मग बेड अवेलेबल नसल्यामुळं किंवा काही टेक्निकल कारणामुळं किंवा नातेवाईक ऐकत नसल्याकारणानं आपल्याला इकडे पेशंटला ठेवून घ्यावं लागतं. आणि ऑक्सिजनवरती तरी आपण त्या पेशंटला 3 दिवस तारून धरलं. आपले कन्सल्टंट आहेत डॉक्टर विक्रांत सोनार सर, आमचे सिनियर आहेत डॉक्टर चाकूरकर सर आणि मी स्वतः आणि आपले CHO आहेत आणि RBSK चे डॉक्टर आहेत सगळे. आपल्याकडे सगळ्यांनी शर्दीचे प्रयत्न केले पण शेवटी काय आपण त्यांना वाचू शकलो नाही. आता त्यांची बॉडीला सॅनिटाईज केलेलं आहे आणि बॉडी रॅप केलेली आहे. आता ती बॉडी क्रिमेशनसाठी पाठवली होती. सर जरा त्यांना व्हेंटिलेटर मिळालं असतं तर ते वाचले असते. नाही प्रश्न तो नाही आहे. त्या तिघांनाही इन्फेक्शन एवढ्या जुन्या दिवस म्हणजे कमीत कमी 15 ते 20 दिवसापासून इन्फेक्शन होतं. CT scanमध्ये आणि ब्लड रिपोर्ट्समध्ये सुद्धा दिसत होतं की त्या लोकांनी कमीत कमी 10 ते 12 दिवस
10 ते 15 दिवस म्हणूया आपण, 10 ते 15 दिवस इन्फेक्शन अंगावरती झेललं आहे आणि मग त्यानंतर जेव्हा अगदी अतोनात त्रास व्हायला लागला तेव्हा ते ॲडमिट झाले. आणि आता लोकांचं काय झालेलं आहे, पॉझिटिव्ह आलं म्हणजे होम क्वारंटाईन करून घेतात. होम क्वारंटाईन ही ट्रीटमेंट नाही, प्रत्येकाने कोविड केअर सेंटरला ॲडमिट झालंच पाहिजे, त्याशिवाय ट्रीटमेंट करणं अशक्य होऊन जातं. आणि मग होम क्वारंटाईन केल्यानंतर जर का तुम्हाला त्रास झाला तर मग चौथ्या पाचव्या दिवशी नातेवाईक घेऊन येतात की श्वास घ्यायला त्रास होतो आहे, जीव घाबरतो आहे. त्याकरता पहिलेच आपण कोविड केअर सेंटरला ॲडमिट झाला तर आमच्याकडनं तुम्हाला ट्रीटमेंट देता येईल पेशंटला, आणि त्यामुळे मोर्टॅलिटी रेट आपल्याला कमी करता येईल कोविड पेशंटचं. अतिमहत्वाचं काम असेल तरच या. कालच्या बैठकीमध्ये कोठेही वाद झाला नाही. मी मुख्यमंत्री यांच्या शेजारीच बसलो होतो. काही सूचना करण्यात आल्या आहेत. कोविड संदर्भात केंद्र सरकारनं राज्य सरकारला सूचना दिल्या आहेत. अमित शहा यांनीही वाढत्या कोरोना संदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत. राज्य सरकार म्हणून आम्ही त्या सूचनांचं पालन करत आहोत. पासिंग ट्रेस करणं हे राज्य सरकार पुढे आव्हान आहे. कुठे खाटा कमी नाहीत, पवन खासगी ठिकाणी एकाच हॉस्पिटलची मागणी केली तर अडचण होऊ शकेल. मनसुख हिरेनप्रमाणे मला वाटतं दोघंही लोकप्रतिनिधी माझे जवळचे मित्र आहेत, जुने आपल्या पार्टीशी संबंधित सुद्धा आहेत. मला एवढंच वाटतं की ज्या प्रकरणाच्या संदर्भात आपला संबंध नाही त्या प्रकरणी काहीही आपण बोलणं हे मला असं वाटतं योग्य नाही लोकप्रतिनिधी म्हणून. मला असं वाटतं की NIA सारखी आपल्या देशाची एक महत्त्वाची एजन्सी त्याचं इन्व्हेस्टिगेशन करत असताना आपण कुठलंही भाष्य करणं मला वाटतं की नियमाला धरून नाही आणि प्रथा परंपरेला धरून. ठाणे मंत्रालयातली गर्दी किती तर पाहायला मिळते, मंत्र्यांच्या दालनामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. समीर मंत्रालय आणि सरकारच्या सगळ्याच दफ्तरांमध्ये ऑफिसेसमध्ये 50% यावं आणि 50% होम वर्क फ्रॉम होम करावं अशा सूचना जरूर आहेत. रेस्टॉरंट 50%, थिएटर्स 50%, पब्लिक गॅदरिंग्स नको, मग ते राजकीय असो, धार्मिक असो, सामाजिक असो, कुठलंही गॅदरिंग आता अलाउड नाही आहे. आणि त्यामुळे हे सगळ्या कडक मेजर्स घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे जे काही गर्दी मंत्रालयात होती आहे तीसुद्धा गर्दी खऱ्या अर्थाने माझं आव्हान राहील सगळ्यांना की अति महत्त्वाचं काही काम असेल तर जरूर आलंच पाहिजे, परंतु अतिशय बाहुगर्दी करणं, खूप मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांना घेऊन येणं, मला वाटतं की हे या पिरियडमध्ये जर टाळलं तर खूप बरं होईल. आणि त्यामुळे माझ्या सर्वपक्षीय सहकारी कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे की तूर्त संख्या खूप वाढती आहे आणि त्याला आपल्याला रेल्वेतून यावं लागणार, बसमधून यावं लागणार, आणि म्हणून कुठे ना कुठंतरी तुम्ही जेवणार, त्यामुळे कुठे ना कुठंतरी तुम्ही इन्फेक्ट होऊ शकता. म्हणून थोडं अति महत्त्वाचं काम असेल तेवढ्यापुरतं जरूर यावं, काही महत्त्वाची बैठक असेल तर महत्त्वाची जरूर यावं, परंतु उगीच जास्तीची गर्दी जिथं टाळता येऊ शकेल तिथं टाळावीच अशी माझी आग्रहपूर्वक सर्व कार्यकर्त्यांना, सर्वपक्षीय कार्यकर्त्यांना माझी नम्रतेची विनंती. असं अजिबात नाही आहे. अमित शहांनी फक्त काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत. मला वाटत नाही की त्यामध्ये कुठलेही भडकले वगैरेचा कुठलाही विषय नाही. मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांच्या बाजूलाच बसून या VC अटेंड केलेली आहे. कुठलंही तसं काही कारण नाही. माननीय प्रधानमंत्री महोदयांनीसुद्धा अनेक चांगल्या गोष्टी राज्यामध्ये ज्या केल्या जात आहेत त्याच्या संदर्भात त्यांनी निश्चित प्रकारे मुख्यमंत्र्यांचे आणि राज्य सरकारचं केलेल्या कामाचं कौतुक केलं आहे. काहीही तसला विषय नाही आहे. सूचना करणं केंद्र शासनाचं काम असतंच आणि त्या सूचना आपणही मोठ्या मनाने स्वीकारणं आणि आपल्या महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून त्याची अंमलबजावणी करणं हे सुद्धा आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे, आणि ते कर्तव्य भावनेच्या अनुषंगाने आम्ही हे करत राहणार. सरकारला अपेक्षित आहे त्यामध्ये निश्चित प्रकारे असं आम्हाला असं वाटतं की वॅक्सिन देण्याची गती वाढली पाहिजे आणि दुसरी आमचे नंबर ऑफ सेंटर्स जे आहेत वॅक्सिनेशनचे ते वाढले पाहिजे. आज आम्ही साधारण मी काल पण सांगितलं 365 जवळजवळ 367 आम्ही मागणी केलेली आहे, 209 मान्य केलेले आहेत, उर्वरित लगेच मान्य व्हावेत. आणि आणखीन पण आम्ही जे जास्त पाठवू, आज त्यांनी जे काही नियमावली केलेली आहे की 100 बेडेड हॉस्पिटल असेल तरच वॅक्सिनेशन केलं जाईल,
मला वाटतंय फार जाचक आणि फार अधिक जास्त स्ट्रिंजंट अट लावलेली आहे. काल प्राईम मिनिस्टरच्या व्ही सीमध्ये सुद्धा राज्याच्या वतीनं आम्ही सांगण्यात आलं आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आहे की हे आता 50 बेड्सवर किंवा 25 बेड्सवर सुद्धा आणलं पाहिजे. कारण वॅक्सिनेशन देताना शेवटी लागतं काय काय, तर तुम्हाला कोल्ड चेन तिथं असली पाहिजे, त्या हॉस्पिटलमध्ये स्पेस असली पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या ठिकाणी AEFI म्हणजे ॲडवर्स इव्हेंट फॉलोईंग इम्युनायझेशन, म्हणजेच वॅक्सिनेशन झाल्यानंतर काही परिणाम होऊ नये किंवा ती परिणाम जर झाला तर त्याची काळजी घेता यावी तत्परतेने, त्यासाठी लागणारा डॉक्टर आणि संसाधनांचा सगळा पुरवठा त्या ठिकाणी असावा. ते जर असेल तर मला वाटतं की जायला हरकत नाही. तर अशा पद्धतीनं खूप अटी घालून जर हॉस्पिटल्सला परवानगी देत राहिलो तर मग हे इम्युनायझेशन स्लो होईल. आमची अशी अपेक्षा आहे की महाराष्ट्रामध्ये आज एवढ्या मोठ्या संख्येने जर वाढत असतील तर आपण लवकर प्रोटेक्शन दिलं, लवकर जर सेक्युरिटी सगळ्या जनतेला दिली, व्हल्नरेबल पॉप्युलेशनला दिलं, तर त्यांचा जीव वाचू शकतो. शेवटी वॅक्सिनेशन इज अ प्रोटेक्शन आणि त्यामुळे जर त्यांच्यामध्ये न्यूट्रलायझिंग अँटीबॉडीज आपण वॅक्सिनच्या निमित्ताने तयार करू शकलो तर मला असं वाटतं की खूप मोठं प्रोटेक्शन त्यांना मिळेल आणि सध्याच्या काळामध्ये त्यांना इन्फेक्शन होण्यापासून सुद्धा वाचेल आणि जरी झालं तरी ते इमिजिएट फाइट आउट करू शकतील. सर त्या 48.3% आणि द केसेस आर ऑलमोस्ट 61.8%. डोंट यू थिंक दिस इज अन अलार्मिंग सिच्युएशन इन अ स्टेट लाईक महाराष्ट्र? नक्कीच संख्या ही वाढत आहे याची चिंता आहे. मृत्यूदर जरूर आपण वीकली मृत्यूदर काढला तर तो 0.4% आहे. पूर्वीचा जो सर्ज होता त्यात आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये एक मोठा फरक असा आहे की एसिम्प्टोमॅटिक पेशंट्स जास्त आहेत आणि त्यामुळे 85%पर्यंत एसिम्प्टोमॅटिक लोक आहेत आणि मृत्यूदर निश्चित प्रकारे जो 2.5% होता महाराष्ट्रामध्ये तो आता 0.4% आहे जो वीकली मृत्यूदर आपण काढतो त्यामध्ये. त्यामुळे एक नक्की आहे की इन्फेक्टिव्हिटी रेट हा नक्कीच जास्त चालला आहे, परंतु सिव्हिअरिटी ज्याला म्हणू आपण ती मात्र निश्चित प्रकारे नाही आहे. माइल्ड पद्धतीनं याचा इम्पॅक्ट आहे, सिव्हिअर इम्पॅक्ट निश्चित प्रकारे नाही आहे. ही महत्त्वाची बाब आहे आणि म्हणून मला असं म्हणायचं की काळजी करू नका, परंतु एक नक्की आव्हान करेल कुठल्याही परिस्थितीत आपण कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर म्हणजेच मास्क घालणं, सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करणं हे मात्र तंतोतंत पाळावं लागेल. त्यासाठी मात्र आम्हाला कुठल्याही परिस्थितीत त्याची अंमलबजावणी करताना अत्यंत स्ट्रिक्ट मेजर्स घ्यावे लागतील आणि त्यासाठी मला जनतेला अपील करायचं, विनंती करायची की आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. सर कोविडचे रुग्ण वाढतात म्हणून केम आउट विथ अ स्टेटमेंट की 23 लाख एवढ्या अनयुज्ड यु नो महाराष्ट्र हॅज गॉट. डोंट यू थिंक एक तर नंबर मोठा आहे, दुसरं बहुतेक त्यांना काहीतरी मिसइन्फॉर्मेशन असेल किंवा इन्फॉर्मेशन बरोबर पोहोचून असेल. कॅन यू जस्ट गिव्ह अस व्हॉट इज द अपडेट व्हेन इट कम्स टू वॅक्सिनेशन इन महाराष्ट्र? मला एवढंच सांगायचं आहे की वॅक्सिनेशन 23 लाख जे काही या ठिकाणी उपलब्ध आहे ही माहिती चुकीची आहे मी असं म्हणणार नाही. ही माहिती जरी योग्य असली तरी त्याच्या बाबतीतली म्हणजे तो स्टॉक किती दिवसात संपेल, तर 3 लाखाच्या हिशोबाने 7 ते 10 दिवसाच्या आत हा स्टॉक संपेल. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की स्टॉक 23 लाख उपलब्ध आहे, परंतु तो 7 ते 10 दिवसाचीच त्यामध्ये कालावधी लागणार आहे आणि म्हणून पुढे आम्हाला साधारण 28 लाख द्यावं ही मागणी आमची रास्त आहे आणि त्या दृष्टिकोनातूनचा त्या गतीनं आणि तेवढ्या क्वांटिटीनं आम्हाला वॅक्सिनचे डोसेस उपलब्ध व्हावेत अशी आमची अपेक्षा. लसीचा पुरवठा आपण किती तयार आहोत तर इथे वॅक्सिन बनवण्यासाठी भारत सरकारने परमिशन दिली तर एक नक्की आहे की आता वॅक्सिनेशन तर 18 वर्षाच्या वरच्या सगळ्यांनाच करून घ्यायला सगळ्यांना आवडेल. सगळ्यांना वॅक्सिनेशन पाहिजे आणि सगळ्यांना वॅक्सिनेशन करून घ्यावं असं वाटतं, परंतु एक जरूर आहे की केंद्र सरकारला हे नक्कीच प्राधान्यक्रम त्यांनी दिलेला आहे आणि त्या प्राधान्यक्रमामध्ये त्यांनी हेल्थ वर्कर्स, फ्रंटलाईन वर्कर्स, 60+ आणि 45+ कोमॉर्बिड्स हे त्यांनी ठरवलेले.
तर हे नक्कीच आहे की हा घटक जो आहे समाजाचा, हा जर आपण पूर्ण केला तर आपल्याला युनिव्हर्सल वॅक्सिनायझेशन करणं हे सुद्धा शक्य आहे आणि ते केलं पाहिजे असंही मी निश्चित प्रकारे सांगेल. परंतु त्याचं जी पॉलिसी आहे, त्याचं जे धोरण आहे, ते नंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून ठरवलं जाईल. पण आज जे मात्र ठरवलेलं आहे त्या बाबतीत आम्ही ॲग्रेसिव्ह वॅक्सिनेशन करून घेण्याची आमची मानस आहे. 3 लाख दररोज वॅक्सिनेशन झालेच पाहिजे असं मी स्वतः कटाक्षाने राज्यामध्ये आरोग्यमंत्री म्हणून पाहणार आहे आणि त्या अनुषंगाने दररोज 3 लाख, आठवड्याला 20 लाखापेक्षा जास्त वॅक्सिनेशन्सचे डोसेस आम्हाला पाहिजेत. ती मागणी आम्ही स्वास्थ्य मंत्रालय भारत सरकारकडे केलेली आहे आणि मला असं वाटतं की या दृष्टीनं आम्ही काम करतो आहे. राहिला प्रश्न हाफकिन इन्स्टिट्यूट, जी एक रिसर्च इन्स्टिट्यूट आहे, वॅक्सिन बनवणारी इन्स्टिट्यूट आहे, त्यांच्याकडे सगळे संसाधनं उपलब्ध आहेत, मनुष्यबळ आहे, ट्रेंड मनुष्यबळ आहे, सायंटिस्ट आहेत, मशिनरी आहे, तर या सगळ्या दृष्टिकोनातून त्याचा वापर जर आत्ता सध्याच्या वॅक्सिनेशन उत्पादनासाठी किंवा फिल अँड फिनिश यासाठी जर करता आला तर आम्ही एक प्रस्ताव दिला आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी कॉल घ्यायचा आहे की आम्हाला तो द्यायचा का नाही. आम्हाला दिला तर आम्ही त्याचा पूर्ण वापर करून, मला जी माहिती सांगण्यात आलेली आहे, 22 कोटी वॅक्सिन्स एका वर्षात तयार करता येऊ शकतील एवढी मोठी कॅपॅसिटी या हाफकिनची आहे. आणि बायोटेक, बायोफार्मा किंवा भारत बायोटेक ही जी काही कंपनी आपल्या भारत सरकारची आहे, त्यांच्याजवळ तंत्रज्ञान उपलब्ध आहे, त्यांनी ती तंत्रज्ञान ट्रान्सफर केलं किंवा त्यांनी जर आपल्याला संपूर्ण वॅक्सिन उपलब्ध करून दिलं आणि आपल्याला फक्त फिलिंगचं काम जरी देऊ शकलं तरीसुद्धा या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं त्यांना हातभार लावता येईल, मदत करता येईल. त्या प्रमाणामध्ये बेड कमतरता पाहायला मिळते नागपूर असेल, पुणे असेल किंवा औरंगाबाद. एक नक्की आहे की कोविडची संख्या वाढते ह्याच्यात कुणाचंही दुमत नाही आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आपण जी पीक बघितलेलं आहे त्या पीक पर्यंत आता खऱ्या अर्थाने संख्या चालली आहे, त्यामुळे हा काळजीचा विषय नक्की असं पॅनिकी होण्याची अजिबातच गरज नाही किंवा घाबरून जाण्याची ही गरज नाही. यासाठी मी म्हणेल की पेशंट्स जे काही या व्हायरल हे जे काही म्हणजे सेकंड सर्ज पाहतो आहोत किंवा त्या पद्धतीनं संख्या वाढती आहे, तर या सगळ्या दृष्टीनं एक नक्की आहे की एसिम्प्टोमॅटिक म्हणजे याचा जो इम्पॅक्ट आहे हा माइल्ड आहे, हा सिव्हिअर नाही आहे. यामध्ये प्रामुख्याने एसिम्प्टोमॅटिक पेशंट हे 85% ते 90% आहे. त्यामुळे एसिम्प्टोमॅटिक पेशंटला शक्यतो एकतर होम आयसोलेशन म्हणजे घरी राहणे किंवा जरी हॉस्पिटलमध्ये असलं तरीसुद्धा त्यांना कुठलंही ऑक्सिजन बेड, व्हेंटिलेटर, ICU याची गरज न पडणे अशाच पद्धतीचा हा विषय आहे. आज जर आपण मुंबईचं बघितलं तर मुंबईमध्ये 15,263 ॲक्टिव्ह पेशंट्स आहेत, त्यामध्ये एसिम्प्टोमॅटिक पेशंट जवळजवळ 9,500 आहेत 15,000 आणि सिम्प्टोमॅटिक आहे म्हणजे ताप असेल किंवा खोकला सर्दी असेल ते 5,000 आहे, परंतु क्रिटिकल ज्याला म्हणता येईल ते 400 आहेत. त्यामुळे 15,000 400 क्रिटिकल आहेत. आणि मला या सगळ्या दृष्टिकोनातून एक सांगितलं पाहिजे की ऑक्सिजन बेड्स मुंबईमध्ये 8,085 आहेत आणि ॲवेलेबल त्यामध्ये 5,000 रिक्त आहेत, त्यामध्ये कुठंही भरलेले नाहीत, 3,000 भरलेले आहेत. व्हेंटिलेटर बेड 942 आहेत, त्यापैकी ॲवेलेबल 400 आहेत. त्यामुळे बेड ॲवेलेबिलिटी मुंबईमध्ये किंवा अन्य ठिकाणी सुद्धा असं काही कारण नाही आहे. एक नक्की आहे की स्पेसिफिक एखाद्या हॉस्पिटलच्या जसं आपण पुण्यामध्ये समजा मंगेशकर हॉस्पिटल पाहिजे तर कदाचित मंगेशकर हॉस्पिटलमध्ये मिळणार नाही, कदाचित त्या हॉस्पिटलमध्ये सगळ्यांचीच ओढ असेल तर गर्दी असेल. तर अशा स्वरूपाने एखाद्या वेळेस औरंगाबाद आहे तर औरंगाबादमध्ये MGM आहे तर त्या ठिकाणी कदाचित एखाद्या हॉस्पिटलमध्ये मिळणार नाही. परंतु इतर मोठ्या संख्येने प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलच्या बाबतीत ऑक्सिजन आणि व्हेंटिलेटर ICUचे बेड्स मोठ्या संख्येने आहेत. आणि त्यामुळं एक नक्की आहे की जे जम्बो फॅसिलिटीज केलेल्या आहेत, मग नागपूरमध्ये असो, पुण्यामध्ये असो किंवा मुंबईमध्ये असो, सगळीकडे जम्बो फॅसिलिटीज जशाच्या तशा ठेवलेल्या आहेत. त्यामुळे
पेशंट्सला बेड्स मिळणार नाहीत अशी अजिबात परिस्थिती महाराष्ट्रामध्ये नाही. बीडच्या गेवराई तालुक्यातील धोंडराई येथील शेतकरी संतोष ढोले यांनी त्यांच्या अर्धा एकर शेतामध्ये 1.5 महिन्यांपूर्वी वांग्याची लागवड केली होती. सध्या हे पीक जोरात आलेलं असून आता वांग्याची फळं निघण्याची वेळ आली आहे. मात्र कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे बाजारपेठा बंद असल्यानं आडत व्यापाऱ्यांकडून वांग्याच्या 15 ते 16 किलोच्या कॅरेटला फक्त 30 ते 40 रुपये भाव मिळत असल्यानं शेतकरी हवालदिल झाला आहे. या भावामध्ये पिकावर झालेला खर्च तर सोडाच, पण वांगे तोडणीला लावलेल्या मजुरांचे पैसेही निघत नसल्याचं धोंडराई येथील शेतकरी संतोष ढोले यांनी यावेळी सांगितलं आहे. संतोष ढोले यांनी आपल्या अर्धा एकर शेतात लागवड केलेल्या वांग्याच्या पिकावर 30 ते 35 हजार रुपये खर्च केला असून आता वांगे मोठ्या प्रमाणात आले असल्यानं आणि ते तोडणी करण्याच्या वेळेला बाजारपेठा बंद असल्यानं तसेच इतर अडचणी उभ्या ठाकल्यानं अनेक समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागत आहे. वाढत्या कोरोना रोगाच्या प्रादुर्भावानं बाजार बंद असल्यानं वांगी कुठे विकावीत असा यक्षप्रश्न संतोष यांना पडला आहे. वांग्यांचा माल व्यापारी घेतात, मात्र तो कवडीमोल भावानं. यात 15 ते 16 किलोच्या कॅरेटला फक्त 35 रुपयांपर्यंत भाव मिळतोय. 2 रुपये किलो भाव मिळत असल्यानं झालेला खर्च तर सोडाच, पण वांगी तोडणीला लावलेल्या मजुराचे पैसे निघणे देखील अवघड झाल्याचं ढोले म्हणाले आहे. भाजपचे आमदार नितीश राणेंनी युवासेना सचिव वरुण सरदेसाईंवर आरोप केल्यानं शिवसेना, युवासेना आणि भाजपामध्ये वाद चिघळला आहे. याच धर्तीवर पुणे जिल्हा युवासेनेच्या वतीनं वाघोली येथे मोटू पत्तू कार्टूनच्या गळ्यामध्ये नारायण राणे आणि नितेश राणे यांच्या नावाच्या पाट्या अडकवून हातात कोंबड्या पकडून नितेश राणे आणि नारायण राणे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी पुणे जिल्हा युवासेना प्रमुख मच्छिंद्र सातव यांच्यासह युवासेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. पुणे जिल्ह्याच्या वतीने युवासेनेचे सचिव वरुण सरदेसाई साहेब यांच्यावर चुकीचा आणि घाणेरडेपणाचा जो आमदार नितेश राणे यांनी आरोप केला त्या आरोपाच्या निषेधार्थ युवासेना पुणे जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी सर्व युवा सैनिकांच्या वतीने सर्वप्रथम त्यांचा मी जाहीर निषेध करतो. असे बिनबुडाचे व कोणतेही कारण नसताना एक उच्च शिक्षित अशा कुटुंबातील वरुण सरदेसाई साहेब यांना चुकीच्या पद्धतीने त्यांचा, कारण की युवासेनेचं जे काम आहे ते महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये व सर्वत्र चांगल्या प्रकारे चालू असताना एक चुकीचा आरोप करून त्यांचा या ठिकाणी काहीतरी प्रयत्न करून चुकीचा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. त्याबद्दल युवासेना पुणे जिल्ह्याच्या वतीने मी त्यांचा जाहीर निषेध करतो. ज्या नितेश राणेंनी हा आरोप केला आहे त्यांना मी एकच या ठिकाणी युवासेनेच्या वतीने सांगू इच्छितो की युवासेना हे आता फक्त या ठिकाणी निषेध करत आहे. यापुढे जर आपण कोणत्या पद्धतीने असा चुकीचा आरोप केला तर या ठिकाणी याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करून आपला योग्य तो निर्णय शिवसेनेच्या स्टाईलनी दिला जाईल. या ठिकाणी यावेळी मी सांगतो या ठिकाणी युवासेनेचे सर्व पदाधिकारी व पुणे जिल्ह्याच्या वतीने हा मी पुन्हा एकदा त्यांचा जाहीर निषेध करतो. ब्रोकोली ग्रामीण भागात नावही माहीत नाही आहे, परंतु शहरात मोठ्या मोठ्या हॉटेलात आवडीनं खाल्ला जाणारा फुलकोबीसारखी ही भाजी. भूम तालुक्यामधील सावरगाव येथील उच्च शिक्षित तरुण योगेश शिंदे हे पुणे येथे आले होते. लॉकडाऊनमुळे गावाकडे आल्यावर ब्रोकोलीचं उत्पादन घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यांना साथ दिली ती पुणे येथे सोबत असलेल्या गावातीलच गणेश महानवर यांनी. दोघांनीही संगमनेर येथून बियाणं आणून घरीच रोपे तयार करून ड्रिपच्या सहाय्यानं प्रत्येकी अर्धा एकर ब्रोकोलीच्या रोपाची लागवडही केली. सध्या मंदीच्या काळात सुद्धा ब्रोकोलीला कमीत कमी 35 ते 40 रुपये भाव असून या अर्धा एकरामध्ये किमान 2.5 टन माल निघण्याची अपेक्षा योगेश शिंदे यांनी व्यक्त केली आहे. म्हणजे अर्धा एकरात किमान 1 लाखांचं उत्पन्न त्यांना मिळणार आहे. उच्च शिक्षित तरुणांनी शेतीमध्ये नवीन प्रयोग यशस्वी केल्यानं त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. मी योगेश गोरख शिंदे राहणार सावरगाव तालुका भूम जिल्हा उस्मानाबाद. येथील मी रहिवाशी असून ब्रोकोलीचं पीक हे मी नवीनच घेतलेलं आहे. तरी याचं रोपं जी आहे, बी जी आहे ती संगमनेरून मागवलेलं आहे आणि संगमनेरून मागवल्यानंतर मी घरीच रोपं तयार केलेली आहेत. रोपं तयार करून मी ही लागवड केली आणि त्याच्यासाठी खर्च साधारण माझा 10 ते 15 हजार रुपये खर्च येतो आहे. तर त्याच्यासाठी आता सध्याचा जी भाव आहे ती कमी भाव आहे, म्हणजे कमीत कमी तरी मी 30-35 रुपयाच्या आसपास ब्रोकोलीचा भाव आहे आणि ज्या टायमिंगला मी लावलं होतं त्या टायमिंगचा भाव जे होता ते जास्त भाव होता. आणि माझ्या 20 गुंठ्यामध्ये ही जी लागवड झालेली आहे तरी माझं 2 ते 2.5 टनापर्यंत उत्पन्न निघेल अशी ही माझी अपेक्षा आहे.
आंबेगाव तालुक्यातील शिंगवे येथील नदीच्या बाजूला असलेल्या शेतकरी जालिंदर आरोटे यांच्या विहिरीमध्ये बिबट्याचा पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. बिबट्या शिकारीच्या शोधात विहिरीमध्ये पडला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातो आहे. शेतकरी आरोटे यांच्या घटना लक्षात आल्यानं त्यांनी लगेच घटनेची माहिती पोलीस पाटील यांना दिली होती. पोलीस पाटील गणेश पंडित यांनी याबाबत वनविभागाला कळवलं असता वनविभाग तात्काळ घटनास्थळी दाखल झाला असून मृत बिबट्याला बाहेर काढण्याचं काम सध्या चालू आहे. रोजी श्री जालिंदर आरोटे मालकी गट नंबर 134 बिबट्या विहिरीत पडल्याचे निदर्शनात आल्यावरून घटनास्थळी जाऊन पाहणी केली व नंतर श्री वनपरिक्षेत्र अधिकारी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच समेत ए आर वेलकर वनपाल वळती यांच्या समेत घटनास्थळी जाऊन तसेच एस डी भोरवन मजूर वळती व रेस्क्यू मेंबर विलास भोर यांच्या समेत जाऊन घटनास्थळी जाऊन बिबट्या विहिरीतला काढला व शिवविचारणासाठी वळती इथे नेला. डॉक्टर अतुल साबळेसह विलास भोर, झूम ऑन न्यूज, आंबेगाव. महाराष्ट्र राज्याचे कामगार उत्पादन शुल्क मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील यांनी मेंगडेवाडी येथे विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन समारंभ संपन्न केला. यावेळी विवेक वळसे पाटील म्हणाले की मंजूर झालेली सर्व कामं दिलेल्या वेळेतच पूर्ण करावीत आणि होणाऱ्या सर्व कामांचा दर्जा अतिशय उत्तम असावा याची पाहणी सर्व ग्रामस्थांनी करावी आणि सर्व कामं चांगल्या पद्धतीनं कशी होतील याकडे विशेष लक्ष द्यावं. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मेंगडेवाडी दुरुस्तीसाठी 10 लाख रुपये, धुळेवाडी रस्ता सुधारणा करणे यासाठी 10 लाख रुपये आणि दांगट वस्ती रस्ता सुधारणा करणे यासाठी 15 लाख रुपये, यासोबतच गावठाण ते मालदरा रस्ता दुरुस्ती करणे यासाठी 5 लाख रुपये, तर मराठी शाळा ते स्मशानभूमी दुरुस्ती 3 लाख रुपये असं भरघोस निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मेंगडेवाडी गावच्या सरपंच शुभांगी निलेश गवारी यांनी विवेक वळसे पाटील यांचे विशेष आभार मानले. आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक संजय गोरे, मंचर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक बाळासाहेब मेंगडे, विशाल गवारी, जिजाभाऊ मेंगडे, पोपटराव मेंगडे, अनिल रणपिसे, वैभव मेंगडे, मेंगडेवाडी ग्रामस्थ, मान्यवर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. डॉक्टर अतुल साबळे, झूम ऑन न्यूज, आंबेगाव. महावितरणच्या वीज पुरवठा खंडित करण्याच्या मोहिमेला सर्वसामान्य जनता त्रस्त झाली असताना वीज बिलात कुठलेही टप्पे करून न देता सर्रास 70% बिल भरण्यासाठी महावितरणचे अधिकारी दबाव टाकत असल्याच्या अनेक तक्रारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे दररोज येत आहेत. या पार्श्वभूमीवर अनेकदा निवेदन देऊन देखील मनसेने आपली खरी खळखट्याची भूमिका घेण्यास सुरुवात केली आहे. काल वरुड तालुक्यातील महावितरणचे कार्यालय फोडल्यानंतर मात्र आज अमरावती महानगरातील मुख्य कार्यालयावर मनसेचे पदाधिकारी त्याच आक्रमक भूमिकेमध्ये आले असता आधीच तैनात असलेल्या पोलीस प्रशासनानं महावितरणच्या प्रवेशद्वारावर त्यांना रोखलं. मुख्य अभियंता आणि महावितरणचे अधिकारी चर्चा करायला स्वतः प्रवेशद्वारावर आले असता मनसे महिला आणि पुरुष पदाधिकाऱ्यांनी सर्वसामान्य जनतेचा रोष व्यक्त केला. यावेळी महानगर अध्यक्ष संतोष बद्रे यांच्यासमवेत शहराध्यक्ष गौरव बांते, जनहित शहर संघटक प्रवीण डांगे, महिला जिल्हाध्यक्ष रीनाताई जुनघरे, शहर अध्यक्ष वृंदाताई मुक्तेवार, शहर सचिव निखिल बिजवे, शहर उपाध्यक्ष नितेश शर्मा, सचिन बावणेर, सुरेश चव्हाण, पवन राठी, ईश्वर गायकवाड, रोशन शिंदे, शैलेश सूर्यवंशी, सूरज बर्डे, पवन सावरकर, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष हर्षल ठाकरे, मयंक तांबूसकर, मनीष दीक्षित, आदित्य महाकाल, संगीताताई मडावी, वंदनाताई किल्लेदार आदी महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. एक वर्षापासून कोरोनाने होरपडत असताना वीज बिलाबाबत मात्र राज्य सरकार त्यांची वेळोवेळी फसवणूक करत आहे. कधी म्हणताय वीज बिल माफ होणार, कधी म्हणतात वीज बिल भरावं लागते. अतिशय दुटप्पी भूमिका राज्य सरकार घेत आहे आणि त्याहून अधिक दुटप्पी भूमिका हे महावितरणचे अधिकारी घेत आहे. काही भागातली लाईन ही ज्यांच्या अंगावर लोक येतात ती कापण्याची त्यांची हिंमत नाही, पण गोरगरिबांची लाईन कापायला मात्र यांचे जत्तेच्या जत्ते त्या घरी जातात. लोक इन्स्टॉलमेंट पाडून द्या म्हणतात बिलाचे, परंतु इन्स्टॉलमेंट पाडून द्यायला यांच्याकडे हे वेळ नाही आहे. अतिशय दडपशाही पद्धतीनं महावितरण आपला कारभार करत आहे. काल वरुड तालुक्यामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरणचं ऑफिस फोडलं. आजही आम्ही त्याच ताकदीनं इथं आलो होतो, परंतु यांनी पहिलेच पोलीस प्रशासनाला बोलून ठेवलं. ही सरासर दडपशाही आहे. जनतेचे मुद्दे पण आम्ही इथे मांडू शकत नाही. ही सरासर दडपशाही आहे. पोलिसांना आताची जरूर. हे राज्य सरकारनं हे महावितरण हुकुमशाही आणि दडपशाही करत आहे आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि यानंतर तरी प्रशासनाने सकारात्मक पावले उचलली नाही तर आम्ही नेहमी यांच्या विरुद्ध आक्रमक आंदोलन करत राहू असं सुद्धा या ठिकाणी मी सूचित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अनिरुद्ध उगले, झूम ऑन न्यूज, अमरावती.
बुलेटिनच्या शेवटी पुन्हा एकदा एक नजर हेडलाईन्सवर. मध्यवर्ती बसस्थानकात चोरी केलेले सोन्याचे दागिने विकणाऱ्या महिलांच्या टोळीला केलं गजाळ. बँकांचं खासगीकरण म्हणजे सावकारीचा प्रकार, माजी मंत्री पद्माकर वळवी यांचं प्रतिपादन. न्यायालयीन बनावट कागदपत्र बनवल्या प्रकरणात दोघांना अटक. लॉकडाऊनच्या काळातील घरगुती वीज बिल तातडीनं माफ करा, राजू शेट्टी यांचं विधान. सीमावादानंतर दोन्ही राज्यातील एसटी वाहतूक बंद. या होत्या दिवसभराच्या सविस्तर बातम्या. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा झूम ऑन न्यूज. झूम ऑन न्यूज मराठी, प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी.